अनोळखी व्यक्तीचा फोन आला होता. ह्या कमला नेहरू दवाखान्यामध्ये कोणीतरी व्यक्ती संशयित आहेत आणि त्यांनी साधारण ह्या हॉस्पिटलमध्ये गन देखील दाखवली असं देखील येथील नागरिकांचं म्हणणं आहे. आणि ह्या व्यक्तीचा फोटो जो आहे तो काही दिवसांपूर्वी रणरागिनी ग्रुपच्या वतीनं व्हायरल देखील करण्यात आला होता. रणरागिनी ग्रुपच्या वतीनं अनेक वेळा मागणी जी आहे ती करण्यात आलेली होती आणि त्याच अनुषंगाने फरज खाना पोलिसांनी या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो सुद्धा तैनात केलेला आपल्याला दिसून येतो. आपण दवाखान्याच्या बाबतीत जर पाहिलं तर मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून रणरागिनी ग्रुपच्या वतीनं पुणे शहरामध्ये असलेले पथारीवाले जे आहेत ते बांगलादेशी असल्याचं वारंवार सांगितलं जात आहे. अशा लोकांवरती कारवाई करा अशी मागणी देखील करण्यात येते आहे. मात्र अद्याप कोणतीही कारवाई जी आहे ती झालेली दिसून येत नाही. पुण्यातला जो फर्ग्युसन रस्ता आहे त्या फर्ग्युसन रस्त्यामध्ये नागरिक सुरक्षित असतील तर नागरिकांची सुरक्षितता जी आहे ती ऐरणीवर असेल. आम्ही आम्ही करतोय कारण की जनतेची आम्हाला काळजी आहे आणि आम्ही दिवस रात्र आम्ही मी रोज रात्री 12:30 एफ सी रोडला जाते आणि पाहणी करते की तिथे इनलिगल स्टॉल चालू आहेत. अजूनही माझी रोज चालू आहे चक्कर आणि काल तर 11:30 मला सकाळीच माहिती पडलं की आज कमला नेहरूमध्ये जे संशयित सापडलेले आहेत ते सोनवणे हॉस्पिटल जे आहे लोहियानगरचं त्या भागामध्ये संशयितरित्या फिरत आहेत. हे मला माहिती कळल्याबरोबर मी सोशल मीडियावर माझा एक व्हिडिओ केला, सदर व्यक्तीचा फोटो पोस्ट केला की हे लोक बांगला भाषेमध्ये बोलत आहेत आणि संशयितरित्या फिरत आहेत. म्हणजे कालच त्यांचा मे बी असा कट असेल की सोनवणे हॉस्पिटलमध्ये काहीतरी दहशतवाद घडवून आणायचा, परंतु तिथे आमचे सर्व कार्यकर्ते त्यांची चुळबुळ जरा त्यांना जाणवली म्हणून ते तिथून पसार झाले आणि पसार झाल्यानंतर ते स्टेशनच्या दिशेने लपत लपत येऊन आज ते कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये संशयित हो सामान्य नागरिक जे इथे उपचार घेण्यासाठी आले त्यांनी स्वतः बघितलं की त्यांनी गन काढली नाही. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला काहीतरी चुकीचं व्हावं, काहीतरी बॉम्बस्फोट घडवून आणावा किंवा गरिबांचे जीव या ठिकाणी गेले असते असं काहीतरी घडलं असलं, परंतु सामान्य कार्यकर्ता जो असतो ना त्याच्या दक्षतेमुळे आज हे पकडले गेले पाहिजे असं मी म्हणतो. डेक्कन पोलीस स्टेशनला मी आणि माझे कार्यकर्ते आमच्यावर गुन्हे दाखल झाले, आम्हाला पिंजऱ्यात टाकण्यात आलं. आम्हाला त्या पिंजऱ्याची भीती नाही, आम्हाला गुन्ह्यांची भीती नाही, आम्हाला फासावर लटकावं लागलं तरी चालेल, पण हा देश हा महाराष्ट्र या महाराष्ट्रातली जनता हे आमचं यांचा सुरक्षित ठेवणं हे आमचं कर्तव्य. संशयितांच्या जे आहे ते त्यांची तपासणी जी आहे ती खरासखाना पोलीस घेत आहेत. मात्र त्या स्वतंत्रता दिवस आहे आणि त्याच पुण्यामध्ये बॉम्बस्फोट घडवण्याचा कुठेतरी रचला जातो नागरिकांकडनं व्यक्त केला जातो. त्याच अनुषंगाने या ठिकाणी बॉम्बस्फोट जो आहे तो तैनात करण्यात आलेला आपल्याला दिसून येतो. पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. पोलिसांच्या माध्यमातून संपूर्ण तपासणी जी आहे ती या भागाची केली जात आहे आणि जे कोणी संशयित ताब्यात घेण्यात आलेले आहेत त्यांच्याकडे चौकशी पोलीस करताना आपल्याला दिसून येत आहे. सोनाली भालेसिंग पोलीस नामांकन.